नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत। आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र। चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र। अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने दीपावलीनिमित्त योगेश्वरी मंदिरात पहाट पाडवा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पुणे येथील प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित संजय गरुड यांची व पंडित शिवदास देगलूरकर, सातसंगत ओंकार देगलूरकर तबला, बंकट बैरागी पखावज, सचिन चोरगे पुणे यांची उत्तम साथ लाभली आहे। दीपावलीचा पाडवा गोड शास्त्रीय गायन व पंडित भीमसेन जोशी यांच्या अभंगवाणीने करण्यात आला आहे। जय दुर्गे दुर्गति परिहारिणी, जय दुर्गे दुर्गति परिहारिणी, जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा, अंबाजोगाई शहरातील श्री योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने प्रथमच या पहाट पाडवा कार्यक्रमाचे आयोजन केले होते। यावेळी कमिटीचे सचिव ॲडव्होकेट शरद लोमटे, संचालक भगवानराव शिंदे, राजकिशोर मोदी, उल्हास पांडे, श्रीराम देशपांडे, संजय भोसले आदींची उपस्थिती होती। यावेळी गायक पंडित संजय गरुड यांनी अधिक माहिती देत सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या। ज्यावेळी मी पहिल्यांदा इथे गायलो ऑटो सभामंडपात गायलो तिकडे नवरात्र, हां, पंडित शिवदासजी देगलूरकर त्यांनी सांगितले की गरुडजी तुम्ही गा इथे, इथे एक वेगळा माहोल आहे आणि ते आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळतील आणि तुम्ही पुन्हा पुन्हा याल। तर मला वाटतं त्याचं पहिलं त्यांचं पहिलं वाक्य खरं ठरलं की देवीने मला पुन्हा सेवेसाठी बोलवलं इथे। त्याचं सगळं श्रेय मी उल्हासजी पांडे यांना देतो। खरं ओळख आमची काहीच नाही का, तो आपण समोरसमोर भेटलो किंवा कधीतरी पाहिलो आहे आपण फक्त, पण बोललो नाही, फोनवर फक्त पहिल्यांदा बोललो आपण। आणि पंडितजींनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी पण माझ्यावर विश्वास ठेवला की ह्याचं गाणं इथं बरं होईल म्हणून इथं सेवेला आलो। भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांची जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे आता आणि त्याच गाण्याचा गायक असल्यामुळे 2011 साली मी सवाईमध्ये पण गायलो, सवाई गंधर्व महोत्सव कुंदगुळाही अनेकदा गायलो सवाई गंधर्वांच्या गावाला। तर ती एक परंपरा आम्हाला लाभलेली आहे आणि त्याचा कुठेतरी पायिक होण्याचा पात्रता आपल्या गरुड तुमच्यामध्ये ती काहीतरी पायिक होण्याची पात्रता आहे असं यांनी ओळखलं। या कार्यक्रमात विविध अभंग नाट्यगीते सादर केली, तसेच
यावेळी देवल कमिटीच्या वतीने सर्वांचा सत्कार करण्यात आला। यावेळी रसिक श्रोत्यांची चांगली उपस्थिती होती। या कार्यक्रमाचे आभार उल्हास पांडे यांनी मानले। योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई।